132 वर्षाची देदीप्यमान गौरवशाली सोनेरी परंपरा, अनुभवी व कुशल कारागिरापासून घडवलेले दागिने घालून खरोखरच सजली सुवर्ण नारी। लखलखत्या आभूषणाचा सोनेरी संगम, पोद्दार ब्रदर्स, खडे बाजार, बेळगाव। पुण्यभूमी श्री दत्त मंदिर माणगाव येथील श्री सौर दत्तयाग निमित्त आयोजित तालसंध्या कार्यक्रमात तबलजींच्या जुगलबंदींची मैफिल रंगली। प्रसिद्ध तबलावादक सिद्धेश श्रीकृष्ण कुंटे, नीरज मिलिंद भोसले, सिद्धेश सावंत यांच्या तबला वादनानं उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं। संवादिनी साध मंगेश रामचंद्र मेस्त्री यांनी केली। शेवट 9 अक्का नावाचा तुकडा आहे, ज्याच्यामध्ये 9 वेळा बोल आल्यानंतर स मिळते।
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.